सांगली महापालिका स्थायी समिती पहिल्याच सभेत रिक्षा घंटा गाडीवरून सत्ताधारी भाजप बॅकफूटवर. सांगली महापालिका स्थायी समिती पहिल्याच सभेत रिक्षा घंटा गाडीवरून सत्ताधारी बॅकफूटवर आली असून माजी नगरसेवक शेखर माने यांनी याबद्दल आवाज उठवला होता. पोर्टलवरून 60 रिक्षा घंटा गाडी खरेदीमध्ये महापालिकेचे नुकसान असून गाडीचे वेगळे आणि इतर वेगळे टेंडर काढावे अशी मागणी नगरसेवक अभिजित भोसले यांनी केली. तसेच काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी जोरदार आक्षेप घेतल्याने ई टेंडरिंगने 60 घंटा गाड्या खेळण्यास मान्यता देण्यात आली, पण कचरा वर्गीकरण करण्यासाठी डेपोवर काय व्यवस्था केली आहे असा प्रश्न संजय मेंढे यांनी उपस्थित करून घनकचरा व्यवस्थापनासाठी उपाययोजना करण्याची मागणी केली. तसेच औषध खरेदी, नाले खुले करणे, घरकुल योजना अशा अनेक विषयांवर विरोधक आक्रमक होते. तो ठेका देऊन महापालिकेचा आर्थिक हानी होत असल्यामुळं आज काँग्रेस राष्ट्रवादीच्या सदस्यांनी आम्ही सगळ्यांनी ती भूमिका मांडून तो ठेका देण्याचा रद्द करायला लावला आणि मांजरावरती कर्मचारी भरून महापालिकेचेच कर्मचारी नेमण्याचा आजचा महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये आम्ही मागणी केली आणि सभापतींनी त्याला मान्यता देऊन जी काही मुदतवाढ देण्याचा जो प्रस्ताव अवलंबणार होता जो आजच्या सभेमध्ये आलेला होता तो 31 या महिन्याच्या 31 तारखेपर्यंत त्याला मुदतवाढ देऊन पुढील 31 तारखेपर्यंत महापालिकेची कायदेशीररित्या प्रक्रिया राबवून 60 कर्मचारी मानधनावरती घेण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आम्ही आज घेण्यास भाग पाडले. प्रशासनाने टेंडर दिलं होतं, त्या टेंडरसाठी मुदतवाढीचा एक विशेष महत्त्वाचा होता आणि वास्तविक पाहता या टेंडर आणि टेंडरामध्ये थोडीशी तफावत आढळून आली, त्यामुळे हा टेंडर हे टेंडर रद्द करून आम्ही याच्याऐवजी या टेंडरच्या ऐवजी मानधनावर 60 लोक घ्यावेत असा एक प्रस्ताव आम्ही या ठिकाणी सर्व सदस्यांनी आणला होता आणि त्याला आम्ही मान्यता दिलेली आहे की जेणेकरून महापालिकेच्या हिताचा हा निर्णय घेतलेला आहे. टेंडर महापालिकेच्या इतिहासामध्ये टेंडर किंवा या सगळ्या लोकांना पोचण्यापेक्षा कर्मचाऱ्यांचं हित जोपासून हा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचबरोबर काही सदस्यांनी आपल्या भागातल्या समस्या मांडल्या,